हरिश्चंद्र गडावर अनुभवलेला अविस्मरणीय क्षण आहे, जो डोळ्यांमध्ये टिकवलेला आहे. आम्ही ऑलमोस्ट खालती उतरलो, आता जास्त लांब नाही आता मी. आणि गेले तासभर आम्ही सँडीची स्कूटर चालू करायचा प्रयत्न करतोय, पण ती काही ऐकतच नाहीये बाबा. गुड मॉर्निंग. इथे इतकी थंडी वाजते आता, आणि काल रात्री आम्ही ह्या मागे जे दिसतंय ह्या टेंटमध्ये राहिलो आहे. आणि आता काल रात्री जेवण पण ह्यांच्याचकडे केलं, आणि आता नाश्ता करून आम्ही परत साईट सीइंगला जाऊ. कोकण काढायला जायचं आहे. आणि तुम्ही आत्ता सकाळचा व्ह्यू बघा. हे माझा मागे एक्झॅक्टली काही दिसत नाही, इतकं धुकं आहे तिकडे, आणि इतकं अमेझिंग वाटतं. हे थंडी पण वाटते तेवढी खूप प्रचंड थंडी आहे. आणि कालचा एक्सपिरियन्स इतका थ्रिलिंग झाला. काल एका पॉईंटनंतर गोप्रोची बॅटरी पण संपली आणि पाऊस पण पडायला लागला खूप, तर मग बॅटरी पण तिथे चेंज करू नाही शकले मी. सो नंतरचं काही शूट नाही झालं, आणि रात्री असंही काही दिसत नव्हतं, तर असंही काही रेकॉर्ड होणार नव्हतं शूट केलेलं. आणि काल आम्ही जो नाईट ट्रेक केला इतका अमेझिंग होता. आय वॉज प्रिटी मच नॉट कन्व्हिन्स्ड विथ दॅट नाईट ट्रेक. पण नंतर जेव्हा आम्ही स्टार्ट केला आणि एका पॉईंटनंतर जसं काळं पडायला लागला आणि आम्ही वरती येत होतो, इट वॉज व्हेरी अमेझिंग. इट वॉज जस्ट प्लीजिंग वॉट एव्हर वी डिड. इट वॉज व्हेरी थ्रिलिंग, आणि इतकं अमेझिंग होतं ना की असे एक्सपिरियन्स एकदा तरी असे सगळ्यांनी केले पाहिजे, की काहीतरी आउट ऑफ द वे जाऊन वेगळं काहीतरी करावं सेम गोष्टीमध्ये. आणि आम्ही जसं नाईट ट्रेक केलं, खरंच खूप छान होतं, खूप सुंदर होतं, आणि खूप अमेझिंग एक्सपिरियन्स होता. इनफॅक्ट आम्हा सगळ्यांचा एक्सपिरियन्स तो खूप कमालचा होता. सो आता पण भेटू कोकण काढायला जाताना. आम्ही आता नाश्ता वगैरे करू आणि मग आम्ही निघू. इतकी थंडी वाजते, इतकी हवा सुटली आता, आणि हा मागचा व्ह्यू काही दिसत नाही आहे, तरी इतकं अमेझिंग वाटतंय. इतकं सुपर्ब वातावरण आहे हे, अगदी 4 पावलांपुढचं काहीही दिसत नाहीये. आता थोडं क्लिअर दिसायला लागलंय, नाहीतर हे काही दिसत नव्हतं आतापर्यंत. आता आपण हरिश्चंद्रेश्वर मंदिरात आलोय. विकेंडला अशी गर्दी असते, आणि आज सोमवार आहे. ह्या मंदिराच्या थोडं खालच्या बाजूला केदारेश्वर लेणी आहे, जिथे शिवपिंड आहे. तर बरेच भक्त बऱ्याच ठिकाणाहून येतात आणि पूजा करून जातात. ह्या मंदिराच्या अगदी बाहेर 2 मंदिर आहे, आणि ह्या दोन्ही मंदिरात मूर्ती नाही, पिंड आहे. तर मला एक्झॅक्टली माहीत नाही कोणत्या देवांचे मंदिर आहेत हे. जर तुम्हाला कोणाला माहिती असेल तर मला प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. मला हे या इथल्या मूर्तीमुळे गणपतीचं मंदिर वाटतंय. ह्या मंदिराच्या आजूबाजूला इतर काही देवांचे सुद्धा मंदिर आहेत. महाविष्णू मंदिर, साईबाबा मंदिर, आणि विठ्ठल रखुमाई मंदिर. हे गडावर मंदिरात विहीर आहे, ज्याला पुष्करणी असं म्हणतात, म्हणजे पायऱ्या असलेल्या विहीर. गडावर उजवली अशी विहीर बांधली जायची, आणि अशा पुष्करणी मंदिरात बऱ्याच बघायला मिळतात. मंदिराच्या भिंतीवर लक्ष वेधून घेणाऱ्या असे सुंदर कोरीवकाम आपल्याला बघायला सुद्धा मिळतं.
ह्या सीझनमध्ये इथे येणं कोकण काढायला हरिश्चंद्रला म्हणजे स्वर्ग आहे. इथे खालच्या बाजूला ह्या साईडला आपण आता गेलो ते हरिश्चंद्रेश्वर मंदिर आहे आणि त्या साईडला आपण स्टे करतोय ते टेंट आहे. त्या साईडला ते टेंट आहे. मंदिराच्या इथून वर आलं की हा वे कोकणकाडाकडे जातो. आम्ही आलो आता कोकण काढायला आणि इथे धुकं भरपूर असल्यामुळे आत्ताच जस्ट ऊन पडले जरा आणि इथे धुकं भरपूर असल्यामुळे काहीही व्ह्यू दिसत नाही. अजिबात काही इतकं कमाल वातावरण, इतकं मस्त वाटतंय आणि इतकं मस्त सुपर्ब आहे. माझा मागचा व्ह्यू बघा. तर सगळीकडे नुसते धुकं आहेत, काहीही दिसत नाही आहे. आम्ही इथे मस्त थोडं हँगआउट केलं, थोडा वेळ थांबलो आणि आता आम्ही इकडून दुसऱ्या ठिकाणी जातो आहे. ज्या वेळेने आलो त्याच वेळेने आपण रिटर्न जातोय. मगाशी हरिश्चंद्रेश्वर मंदिरात जे आपण गेलो त्याच्या आता आपण खालच्या बाजूला जातोय. जाताना धुकं थोडीशी क्लिअर झाली, व्ह्यू एकदम क्लिअर झाला समोरचा आणि इतकं सुंदर सिनेरी दिसत होता. आम्ही सगळे बघतच बसलो. नंतर आम्ही जे बघितलं, आय हाय कसलं कमाल दिसतंय हे, ह्याला कशाचीच तोड नाही. खूपच कडक, सच अन आय प्लीजिंग व्ह्यू. हा हरिश्चंद्रगडावर अनुभवलेला अविस्मरणीय क्षण आहे, जो डोळ्यांमध्ये टिपवलेला आहे आणि नशिबाने कॅमेरामध्ये सुद्धा. आता आपण आलोय ते केदारेश्वर लेणी. ही लेणी हरिश्चंद्रेश्वर मंदिराच्या थोडंसं खालच्या बाजूला आहे, जिथे भली मोठी शिवपिंड आहे. पाण्याच्या मधोमध असलेल्या या शिवपिंडाच्या भोवती 4 खांब आहेत, जे 4 युगांना दर्शवतात. सत्ययुग, त्रेतायुग, द्वापरयुग आणि कलियुग. जसं जसं युग संपत गेले तसे खांब पण नष्ट झाले आणि जेव्हा कलियुग पण संपेल तसं हा खांब सुद्धा नष्ट होईल, असं इथले स्थायिक लोक बोलतात. म्हणजे आता आजचे पॉईंट्स वगैरे सगळे आता फिरून झालेत आणि आता आम्ही परतीचा प्रवास घाटतो. जेवण वगैरे आता निघालो आहे. किती वाजता? संध्याकाळी 5 वाजता आहेत आत्ता आणि 5 वाजता आम्ही ट्रेक उतरायला सुरुवात केली आहे. आणि जो जसं आम्ही आलो रात्री, एवढं जो दाखवता नाही आला मला, एक तर बॅटरी पण संपली होती आणि भरपूर अंधार झाला होता. सो आम्ही जसं आलो, ज्या वेळेने आलो आणि
जसं आलो हे दाखवता नाही आलं ते आत्ता तुम्हाला दाखवते, तो रूट कसा आहे. सो लॉंग वे वी हॅव ट्रॅव्हल्ड. तिकडून आलो आहे एवढं सगळं, आणि असं पण नाही आहे की उतरणंच आहे, फक्त चढ उतार आहे. आत्ता पण आम्हाला हे असं एवढं चढावं लागलं आहे. आणि आता हे एवढं परत उतरायचं आहे. तो जो जिथे धोका आहे तो हिरवा ग्रीन डोंगर जास्त ग्रीन दिसतोय तो, त्याच्या पलीकडच्या साईडने आपल्याला खालती उतरायचं आहे. चालून आलो हे आम्हाला कळलंच नाही. ते सगळा फॉग होता, सगळी धुकं पडलेली होती. आणि असं वरती दाखव, हे एवढं आम्ही सगळं ट्रॅव्हल केलंय आणि तसंच उतरलं. आणि आम्हाला इमॅजिन होते एवढं सगळं आम्ही काल रात्री केलंय. आणि हे रात्री असं केल्यामुळे आम्हाला लक्षात पण नाही आलं की आम्ही एवढं चढलोय. आणि आम्हाला आता हाच प्रश्न पडतो की एवढं चढलोय आम्ही. सो हा पार्ट जो तुम्हाला मी आता दाखवला तो आम्ही काल अंधारात चढलो आहे.
आणि सगळीकडे धुकं धुकं होते, काही दिसत सुद्धा नव्हतं आणि खूपच असा थ्रिलिंग हा ट्रेक झाला. आत्ताशी 60%च उतरलोय आम्ही आणि ऑलमोस्ट अंधार पडत आलाय. आम्ही मस्त गाणी ऐकत ऐकत उतरणार आहोत. पण ह्याच्यात येणार नाही. आम्ही ऑलमोस्ट खालती उतरलो, आता जास्त लांब नाही आता मी. आणि आता निघायच्या वेळीला पण भरपूर अंधार पडलेला आहे. तर होपफुली नो क्लू काय दिसतंय. अरे मस्त दिसेल, खूप मस्त. व्यवस्थित. आला चला रे चिखला तुमच्या हवेला. किती वाजतायत पण? 8:15. मला आता काहीच दिसत नाही. ऑलमोस्ट 8:30 वाजता आम्ही बेसवर पोचलोय आणि गेले तासभर आम्ही सँडीची स्कूटर चालू करायचा प्रयत्न करतोय, पण ती काही ऐकतच नाहीये बाबा. कल्याणला पोहोचलो आणि इथे हॉल घेतलाय, डिनर करतो आणि आता 12:30-1 होत आहे. खूप अमेझिंग झाला हा एक्सपिरियन्स. नाईट ट्रेक, परत उतरायच्या वेळेला पण नाईट ट्रेकच ऑलमोस्ट झाला आणि नाईट बाईक राईड खूप अमेझिंग आणि थ्रिलिंग एक्सपिरियन्स होता. तुझं कसं होता काळा? खूप कमाल. त्याने खायला सुरुवात केली चिकन. तुझं कसं होता? तुझा? माझा मस्त एकदम ऑसम. सो अशा प्रकारे हा हरिश्चंद्रगडचा ट्रेक इथे संपतोय. तुम्ही ह्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचा बेल आयकॉन सुद्धा दाबा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मोहित सफारी च्या इंस्टाग्राम आणि FB पेजला सुद्धा फॉलो करा. ओके, वी आर स्टार्टिंग फॉर आवर ट्रेक नाउ. बाय, चाओ. ब्लॉग माझा आहे की तुझा आहे? सुंदर आहे माझा.